नमस्ते। आज मी डाळ आणि भाजी बनवणार आहे। पण भाजीसाठी आहे ना, मी साहित्य बघा काय कसं घेतलंय ते आपल्याकडे 3 वांगी आहे, 2 बटाटे आणि 1 टोमॅटो, याची मी भाजी बनवणार आहे। आता समजा आपल्याकडे काहीच नसेल आता लॉकडाऊन मध्ये ना, तर असं वेगवेगळं एकत्र करायचं आणि भाजी बनवायची, काय त्याच्यामध्ये कठीण नसतं। तसं मी तुम्हाला आता घरगुती आहे ना ही अशी भाजी बनवून दाखवते। आता ही बटाटी आहे ना साल काढून घेतली। आता याची आपल्याला बारीक फोडं करायची आहे। हे बघा अशी बारीक फोडं करून घ्यायची। अशी आता मी तुम्हाला बटाटी कापून घेते आणि दाखवते। आता इथे बटाटा कापायचा कार्यक्रम चालू आहे, तोपर्यंत मी तुम्हाला बाहेर दाखवतो। तरी पण ढग बघा वरती दिसतंय तुम्हाला। ते बघा वरती ढग बघा कसे आहेत, अजून तिकडे अजून पाऊस पडू शकतो असं वाटतंय। आपले सारेगम पद्धतीचा बघूया। हा बघा वारा आहे इकडे पण अजून। बघा पाऊस आलाय, पाऊस आला बघा, आत्ताच आला। आता बटाटे कापले, बटाटे कापून झाली की पाण्यात ठेवायची, नाहीतर काळी पडतात। हवा सुटली आहे बाहेर, काय मग किती हवा येते। पाऊस आला, पाऊस पण आला। हवा गेली आणि पाऊस आला। फटका दे जरा। कोणता इकडे ठेवलं हे वरगेलीकडे पुसून घेते, सगळं पाहिजे खाली बघू सगळं वरगे हा बरं घे सगळं। ये घे हळद, जिरा, मोहरी घेतलंय। आपला मिठाचा डबा पण घ्यायचा आहे। आणि लवकरच लॉकडाऊन झाल्यानंतर आम्ही सर्व इकडे चेंज करणार आहे। ही आमच्या मम्मीची चप्पल, घरातली चप्पल मुंबईत आणलेली आहे। आणि माझी पण दाखवतो, ही बघा माझी। आता इथे बघा पहिली डाळ फोडणीला देते। आता डाळ आहे ना तुरीची डाळ आहे, शिजवून घेतली आहे। त्याच्यामध्ये 2 आहे ना लाल मिरची टाकली आहे, सुकी लाल मिरची 2 टाकले। आणि सुकी मिरची पण कशी माहिती आहे का, आपली हिरवी मिरची सुकलेली असतात ना घरामध्ये, ही बघ ही फेकून नाही द्यायची, ही सुकी आहे ना व्यवस्थित मिरची ठेवायची। हे बघा याच्यातली मिरची आहे, हिरवी मिरची लाल झालेली। हा ही हिरवी मिरची लाल झालेली। आता इथे याच्यामध्ये थोडी मोहरी टाकते, थोडीशी टाकायची, जशी आपली डाळ असेल ना तसं टाकायचं। थोडा जिरा, आता लसूण घेतले ती जराशी चेचून घेते। आता याच्यामध्ये लसूण चेचली आहे ना ती टाकते। आता त्याच्यामध्ये आहे ना थोडासा कांदा टाकते, म्हणजे आपली जशी डाळ असेल ना तसा कांदा घ्यायचा। आता मी आहे ना अर्ध्यातला अर्धा कांदा घेतलेला आहे बारीक कापून। आणि कांद्यामध्येच आहे ना 2-3 हिरवी मिरची। आपल्याला याच्यामध्ये लाल तिखट वगैरे टाकायचं नाही, हिरव्या मिरचीमध्ये डाळ करते। आता आपलं सगळं म्हणजे साहित्य टाकून झालेलं आहे। आता फुल गॅस करायचा। जिरा मोहरी टाकली ना तडतडली की गॅस बारीक करायचा, आणि त्याच्यानंतर आपलं जे बाकीचं साहित्य आहे ना ते टाकायचं। कांदा बघा इथे चांगला फ्राय होतोय। आता त्याच्यामध्ये आहे ना थोडी हळद टाकायची। हळद टाकली की परत ढवळून घ्यायचं चांगला। आता लॉकडाऊन चालू आहे ना, तर आपल्याकडे साहित्य नसतो, म्हणजे आता इथे आमच्याकडे साहित्य नाही आहे, म्हणून मी कमी साहित्यामध्ये डाळ आणि भाजी बनवून तुम्हाला दाखवते।
आता आपले तिकडे कांदा सगळं ते साहित्य आपलं फ्राय झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये ही तुरीची डाळ शिजलेली टाकायची. थोडं पाणी टाकायचं. म्हणजे चांगली आहे ना बैठी डाळ करायची. म्हणजे चपाती बरोबर, भाकरी बरोबर, भाताबरोबर आपण कशाबरोबर खाऊ शकतो. आता त्याच्यामध्ये लगेच मीठ टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकायचं. माझी माणसं कशी हुशार आहे. आता आपली डाळ आहे ना उकळी यायला मी त्या गॅसवर टाकते. त्याच्यामध्ये पहिली थोडी कोथिंबीर टाकते बघा. कोथिंबीर स्वच्छ धुवून चांगली कापून घेतलेली आहे. आता ती कढई घेते. ही कढई आपली मुंबईची कढई तुम्हाला आवडते ना. ही कढई मी इथे मागून घेतलेली आहे. डाळ आपण गॅसवर ठेवली आणि आपण दुसऱ्या गॅसवर बघत राहिलो ना तर डाळ इथे उकळी आली की ओतून जाते. म्हणजे आपण आहे ना इथे बघत राहायचं जरा डाळीला पण. डाळ बघा एकदम मस्त छान झाली आहे. आता इथे डाळीकडचा गॅस आहे ना थोडा बारीक करायचा आणि आपण या कढईकडे लक्ष द्यायचा. आता इथे मी तेल टाकते. कढई आपली गरम झाली आहे. अशी लसूण आहे ना. आता इथे आलं लसूणची पेस्ट नाही ना. आता फ्रीज नाही म्हटल्यावर नाही तर मी केली असती. आणि आता इथे मला लसूण चेचून घ्यायला लागते बघा. ती लसूण बारीक चेचून घ्यायची. ताटातच चेचायची प्लेटमध्ये वगैरे. आणि समजा त्यांच्याकडे आलं लसूण पेस्ट असेल तर आलं लसूणची पेस्ट असेल तर टाकायची पेस्ट. आता बघा इथे तेल तापलंय. त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकते. त्याच साहित्यामध्ये आपण तेच साहित्य आहे त्या साहित्यामध्ये आपण 2 डिश बनवतोय बघा. तू आता माझ्याकडे कढीपत्ता मागितलास ना. हा मला कढीपत्ता पाहिजे होता. तर त्या काकीने दिलाच आवाज देऊन पण कशाला रोज रोज ना. नाही पण समज असता तर कढीपत्ता असता तर आहे ना कांदा आपण लसूण टाकतो त्याच्यानंतर कढीपत्ता टाकायचा. त्यानंतर टाकायचं आहे ना. हा नंतर. आता मी सांगते कढी टाकायचा तो. आता गॅस बारीक करायचा मी सांगते ना कसं. आता तडतडलं बघा जिरा मोहरी. आणि ते डाळीला पण चांगली उकळी आली आहे. डाळ शिजलेली आहे. जास्त गॅसवर ठेवायची काही गरज नाही तिला. आपली डाळ झालेली आहे बघा. आता मी डाळीकडचा गॅस बंद करते. इथे आपली डाळ झाली. गॅस बंद केलाय. आता त्याच्यावर झाकण ठेवलाय. आता इथे बघा जिरा मोहरी चांगली तडतडली आहे. आता त्याच्यामध्ये पहिली लसूण टाकायची. लसूण चांगली चरचरली ना म्हणजे कलर आला ना त्याला त्याच्यानंतर आपण कांदा टाकायचा. कारण लसूण पहिली आहे ना फ्राय करून घ्यायची. ती बघ लाल झाली. लसूण लाल झालेली दाखव. वाऱ्याने गॅस गेला तर नाही ना. नाही हाय हाय. आता इथे कांदा टाकते. हा एक कांदा घेतलाय मोठा. कारण आपली भाजी कमी आहे ना मग थोडी वाढवूसाठी आपल्याकडे कांदे जास्त असेल तर एक कांदा जास्त घ्यायचा. आणि त्याच्यामध्ये मिरची 2-3 हिरवी मिरची टाकायची. आपल्याकडे सध्या कांद्याचा रेट काय चालू आहे. आता काय माहिती नाही मला. आपल्याकडे कुठे कांदे आणले. इथे नॉर्मल 20 रुपये किलो आहे. आणि जर होलसेल घेतलंच ना म्हणजे डायरेक्ट गोणी तर 15 रुपये किलो. अच्छा. आपण गेल्या वर्षी 13 रुपयांनी घेतले होते ना. 12 रुपये. 12 रुपयांनी. आता इथे कांदा मिरची टाकून झालाय ना. आता मी फुल गॅस केलाय. त्याच्याची बटाटी फ्राय करून घ्यायची म्हणजे बटाटी शिजतात तोपर्यंत. आता इथे आपला कांदा फ्राय होतोय ना जरा ढवळून घ्यायचा. आणि त्याच्यामध्ये ना लगेच आपली बटाटी टाकायची. कारण काय माहितीये का कांद्याबरोबर बटाटी शिजून येतात. आता जरा पप्पूला ढवळायला सांगितलंय. जराशी बटाटी ढवळून घ्यायची टाकल्यावर आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं फुल गॅसवर. 2-3 मिनिटं झाकण ठेवायचं. आता त्याच्यावर झाकण ठेव 2-3 मिनिटासाठी. झाकण ठेवायचं का मारायचं. मार झाकण. झाकण मारूया आपण. हा झाकण मारला तर भाजी लवकर शिजते. आता मिलते हैं 2-3 मिनिटानंतर. मिलते हैं 2 मिनट के ब्रेक के बाद. हा तोपर्यंत तुझी शायरी वगैरे होते ना. 2 मिनिट मध्ये. व्हेज मध्ये कशी शायरी येत नाही. नॉन व्हेज मध्ये शायरी लगेच बाहेर येतात. ते नॉनव्हेज असलं की आतून जोर येतो माणसाला. भाजी असली ना जोर नाही येत. आता इथे आपले 2 मिनिटं आहे ना तर एक कमेंट होती आणि त्याला कमेंटला पण खूप लाईक आले. म्हणजे ती कमेंट वरती आली. तर त्या कमेंटमध्ये असं काय लिहिलं होतं की आता सध्या वारा वादळ पाऊस असल्यामुळे ना
आम्हाला आमच्या वरती म्हणजे ते तिकडे राहतात आहेत तिकडे आम्हाला वरती जाऊन वॉकिंग पण करता येत नाही, त्यामुळे कशी वॉकिंग पण नाही आणि एक्सरसाइज पण नाही. हा. तर त्यांनी सांगितलंय की तुम्ही जरा आम्हाला एक्सरसाइज दाखवा जे आपण घरी बसून करू शकतो. हा. आता सध्या म्हणजे आता थोड्याच दिवसांनी म्हणजे थोड्या वेळाने तुम्हाला असे एक्सरसाइजचे व्हिडिओ पण नक्कीच दिसतील, जे तुम्ही हाऊसवाईफ जे तुम्ही घरी राहणारे किंवा आपल्यासारखे वर्क फ्रॉम होम ज्यांना असेल ना ते सर्व ते कॉमन एक्सरसाइज करू शकतात. हे आता बटाटे टाकलेली आहेत ना, ते शिजायला वेळ लागतो ना, म्हणून पहिली बटाटे शिजवून घ्यायची 2-3 मिनिटं आणि त्याच्यानंतर आपण बाकीचं साहित्य टाकायचं. वांगीचं काय? वांगी त्याच्यामध्ये टाकायची आहे, वांग्याची भाजी बनवायची आहे ना. मग लॉकडाऊन मध्ये आता खाली वांग्याची बनवली तर वांगी भरपूर पाहिजे, बटाट्याची बनवली तर बटाटे पण भरपूर पाहिजे. मग आता आपल्याकडे जास्त काहीच नाही, थोडी वांगी थोडं बटाटा, त्याच्यामध्ये भाजी मिक्स भाजी बनवली. मग आता बघूया आपली 2 मिनिटं झाली ना, तर झाकण काढते. आता भाजी बघा आपली बटाटी छान आता फ्राय झाली काय त्याच्यामध्ये कांद्यामध्ये, म्हणजे आता कांद्याला तेवढाच वेळ लागला असता ना, त्याच्यामध्ये आपली बटाटी पण फ्राय झाली. आता त्याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकूया. आता हे टोमॅटो टाकते, 1 टोमॅटो आहे, तो पण थोडा कच्चा आहे, तुम्हाला पिकलेला भेटला तरी पण चालेल, पिकलेला टाकला लाल लाल टाकला तरी चालेल. 1 टोमॅटो आहे आणि ही वांगी पण आपण कापून आहे ना पाण्यामध्येच ठेवायची, नाही पाण्यामध्ये ठेवली तर बटाट्यासारखीच काळी पडतात. घरात काही नसलं ना तर कमी याच्यामध्ये पण आपल्याला भाजी करायला बनवायला आली पाहिजे. आता याच्यामध्ये वांगी पण आपली टाकून झाली आहे. आता त्याच्यामध्ये हळद टाकते. हळदीमध्ये छोटा चमचा लागतो ना, तो नाही. आपले कसे मसाल्याचे डबे मुंबईला आहेत ना, ते आपल्याला आपण पिवळी भाजी बनवतो ना तशी आपल्याला भाजी बनवायची आहे. मीठ टाकते. चवीपुरतं मीठ टाकायचं, जसं भाजी असेल तशी. हे आपलं ओलं खोबरं, याच जागी सुकं खोबरं असेल तर सुकं खोबरं नाही टाकायचं, सुकं खोबरं आहे ना ते शिजत नाही त्याच्यामध्ये. हा, आणि टाकला तर बारीक किसणीवर किसून टाकायचा. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते आणि ते बघा आपलं सर्व साहित्य संपलेलं आहे. हा, आपलं भाजीमध्ये सर्व साहित्य टाकून झालेलं आहे. आता लवळते बघा, सगळं भाजी बघा किती मस्त छान झाली. पण बोलेल काही वांग्याची भाजी आहे म्हणून. आणि पाणी आपण अजिबात वापरलेलं नाही. आता आपली भाजीमध्ये सगळं साहित्य टाकून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये यांना झाकण मारायचं आणि मीडियम गॅसवर बारीक ठेवायचं करून 5 मिनिटं ठेवायचं बारीक गॅसवर. इथे आपण किती मिनिटासाठी ठेवलं हे? 5 मिनिटासाठी. 5 मिनिटासाठी. मग हे गुड हॅबिट आहे बघा. किचन मधले जर गुड हॅबिट शिकायचे असतील तर आपलं जेव्हा 5 मिनिटं असतील तेव्हा आपले भांडी घासून घ्यायची. भांडी घासून घ्यायची. पाठी माणसं असली ना तर त्यांची वाटणी शोधायची नाही. बरोबर. ती पाठी माणसं तिथे बसली आहेत बाहेरची भांडी घासली. पण आपल्याला काहीतरी 5 मिनिटं काम काय आहे ना. मम्मी एक गोष्ट जरा वेगळी झाली तुझ्याबद्दल. तर पोट वाढला मम्मी. वाढला? वॉकिंग बंद झालीत ना तुझी? नाही नाही, माझी उभी राहायची स्टाईल पण वेगळी आहे. हट गप्प बस. हा खरं पोटात वाढला तू. अशी राणी तर दिसते. अरे पण तसं दिसतच नाही कोणाचं. दिसतंय या साईड व्ह्यू नी सर्व दिसतं. पण बोलत नाही, दम पण साठवत नाही बघ. पण तू जाड झालीस खालून. पोट वाढलाय मम्मी तुझा. मग आता काय करणार, इथल्या इथे आहे ना तरी पण काम करते सगळं. आता एक्सरसाइज त्यांना पण गरज आहे आणि तुला पण गरज आहे. चालेल, मी करून दाखवेन. माझा पण पोट वाढलाय. वाढलाय. बाहेर बघा, वारा बघा. माझी भांडी पण घासून झाली आणि 5 मिनिटं पण झाले. पप्पू गॅस बंद कर. आता आपण गॅस बंद करूया. हा कर. आता तुला भूक लागली आहे का? हो. जेवायला वाढू? कंट्रोल करू शकतो. मग काय करतो आता? ताट कुठे ताट? आता इथे भाजी बघा आपली मस्त छान झालेली आहे. आता तुम्हाला वाढून दाखवते. पप्पू भाजी टेस्ट करून दाखवेल. डाळ भात
डाळ भात चपाती भाजी आणि हे लोणच्याचा डब्बा. इथे आपली डाळ आलेली आहे ताटात. एक सीट बुक झालेली आहे. आता दुसरी चपात्या. आता इथे आपली भाजी. वा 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 भाजी बघा. अजून भात द्यायचा आहे. हे कशाला? हे कशाला? ही जरा काकीला देते. काकीना माझ्याकडची वांग्याची भाजी आवडते. काकी आणि काव्या जरा टेस्ट कर दिले ना. हा बघूया तरी त्यांना पण विचारूया कशी झाली भाजी. होय. तुला भाताचा मूद काढून देते. भाताचा मूद आवडतो ना. आणि मी इकडे लोणचं वाढतोय. तोंडाला पाणी सुटणारं लोणचं. ठीक आहे. लोणचं म्हणजे कोणाच्या पण तोंडाला पाणी सुटतो. बरोबर. मूत काढायच्या आधी आहे ना वाटीला थोडं पाणी लावून घ्यायचं. तर इथे काय? दही. वा. दहीमुळे कसं जेवण लवकर जातं ना. हा दहीमुळे जेवण चांगलं जातं आणि आपल्याला पचन मध्ये पण आपल्याला हेल्प करतं. चांगला लागतं. असं ताट असावं सर्व मिक्स. आता ह्याच्यात काय फक्त आपल्या काकडी. आज काकडी मिळाली नाही म्हणून काकडी नाही. तुम्ही भाजी कशी झाली आहे ती सांगा. आता काकीना भाजी देते. जर ही रेसिपी काकीना टेस्ट करू दे. काकी ओ काकी. काकी वारा बघा वारा. आता इथे एक मी नवीन प्रकारची रेसिपी बनवलेली आहे. भात आहे बघा. भात चपाती आणि दही भात कसं मम्मी प्राण्यांना खूप छान असतं. त्यांच्या हेल्थसाठी खूप चांगलं असतं म्हणून स्पेशली आज मी दही आणलं होतं विकत. ते त्यांच्यासाठी आणलेलं दही. कोणच नाही ना इथे. बघ इकडे आहे कोण नाही. एक आला दुसरा येतो आहे तो बघ तिकड रस्त्याने. कुठे बसलाय त्याचं काढून ठेव. दही आणि भात कधी पण प्राण्यांना द्यायचं. दही द्यायचं. दही भात चपाती दिली आहे आता पप्पूनी. तर इथे बघा आपली रेसिपी एकदम रेडी आहे. जरा लांब गेला ना आपण. जवळ या आमच्या जवळ या जरा. एवढा पण जाऊ नको. जरा लांबच राहा. ठीक आहे. आता तुम्हाला ताट तर दिसत नाही पण मी तुम्हाला ताट दाखवतो. इकडे बघा. ताट तर तुम्ही बघितलात ना. आता आपण टेस्टिंग करूया. सर्वात आधी चपातीचा तुकडा मोडलेला आहे. मी अर्धा दिसतो आहे. जरा वरती पण दिसू दे. चपातीचा तुकडा मोडलेला आहे. ही भाजी घेतलेली आहे ज्याच्यात वांगा पण आला पाहिजे. आणि मला असं का होतं की तू जेव्हा बनवते ना तेव्हा माझ्या तोंडाला पाणी सुटतं कधी पण. वांगा पण आला पाहिजे बटाटा पण आला पाहिजे. आणि मी सांगतो असं मी घेतो चपातीचा तुकडा वांगे म्हणजे भाजी पण आणि त्याच्यात थोडासा ना लोणचा. बघा आता खाली बघा इथे बघा हे लोणचं आहे ना इकडे लोणचा. त्या लोणचा पण मी असं जरा ह्याला तुकड्यामध्ये घेतो. झालं असं घ्यायचं. हा आता बघितलं असं असतं. कधी हिला भरवायला गेलं की असंच असतं. नाही मला असं कसं समाधान नाही वाटत. म्हणजे मला अजून जेवायचं आहे ना. एकदाच व्यवस्थित आपलं मी कसं जेवणाचं ताट घेते. देवाचं नामस्मरण करायचं. मनाच्या मनाने जेवायचं. वजनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे सहज होते. मी असं बोलून नाही टाकवत पण आपलं मनाच्या मनात ताट पुढ्यात घ्यायचं आणि आपलं मनाच्या मनात बोलायचं आणि जेवायचं आपलं चांगलं. भाजी खूप छान झाली. अशी लॉकडाऊन मध्ये आपल्याकडे काय कमी जास्त भाज्या आणि म्हणजे भाज्या असतात ना ते अशा भाज्या मिक्स भाज्या बनवायच्या छान होतात. आणि जे कॉम्बिनेशन आहे ना ही डाळ ही भाजी हे भात दही लोणचं चपाती बोलत एक कॉम्बिनेशन ताट म्हणतात त्याला. कधी कधी असं प्रकार होतो की ह्या डाळी बरोबर ही भाजी आवडत नाही है ना. तर हा ताट तुम्ही असं बनवलात ना की लोकांना लगेच आवडतं. डाळ आता जरा पिऊन दाखवतो तुम्हाला कारण चमचा तर आणला नाही आम्ही. मस्त म्हणजे अशी डाळ झाली नाही. आपण चपाती बुडवून पण खाऊ शकतो ही. बघा खूप छान. अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी झाली तुमची. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब बेल आयकॉन नक्कीच वाजवा. आता तुम्ही पण सर्व जेवायला या.
आणि एक गोष्ट नेहमीच राहते, तुम्हाला थँक्यू बोलायला. थँक्यू. सर्व संपवलं ना. आणि हा ताट स्पेशली आता त्यांच्यासाठीच ठेवलाय. त्याने नवीन ताट बनवला. बाकीचे काय ताट सर्व दिले होते ते सर्व फाडून टाकतात ते, म्हणजे हेच दिलं आता तिकडेच धुवून त्यांना त्यातच देणार आता.